नमस्कार मंडळी, ते मी दिव्या. तर आज आपण पाहणार आहोत अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये झटपट अशी होणारी तांदळाची खीर. रक्षाबंधन असो किंवा गणपती बाप्पाचं नैवेद्य असो, अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी ही तांदळाची खीर जर तुम्ही तुमच्या घरी तयार करून बघितली तर अगदी मोठ्या व्यक्तींपासून लहान मुलेही अगदी आवडीने खातील अशी ही खीर तयार होते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. जर तुमच्या घरी आंबेमोहोर तांदूळ असेल तर तुम्ही तो घेतला तरी चालेल, कारण की जेव्हा आपण तांदळाची खीर बनवतो तेव्हा त्याला सुवासिक तांदूळच घ्यावा लागतो. तर 1 वाटी आता मी जो तांदूळ होता तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि हा जो तांदूळ आहे त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून आपल्याला अर्धा तास भिजू घालायचा आहे. तर छान असा तांदूळ आपल्याला भिजू घालायचा आहे. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे 2 लिटर म्हशीचं दूध आहे. हे तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं दोन्हीही दूध घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला हे जे दूध आहे ते छान असं उकळू द्यायचं आहे आणि दूध तापल्यानंतर आपल्याला गॅस चालू ठेवून 15 ते 20 मिनिट छान असं अजून थोडंसं दूध हे जे आहे ते आटवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले तांदूळ हे भिजलेले आहेत का हे बघूया. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त असं तांदूळ माझा भिजला गेलेला आहे. तर आता ह्या सर्व तांदळातलं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हा जो तांदूळ आहे तो नितळण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर मी आता घेतलेला आहे अर्धा वाटी तूप आणि हे सर्व तूप मी कढईमध्ये घातलेला आहे. आणि हा जो तांदूळ आहे तो आपल्याला थोडा तांदळाचा कलर बदलेपर्यंत तो तांदूळ जो आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने तांदूळ हा भाजत आहे. आणि जेव्हा आपण तांदूळ भाजत आहे तेव्हा आपल्याला तो तांदूळ सारखा हलवायचा आहे, म्हणजे तो तांदूळ खाली चिटकणार नाही. तर तुम्ही ते बघू शकता, थोडासा तांदळाचा कलर बदललेला आहे, थोडा गोल्डन असा कलर झालेला आहे. त्यानंतर हा तांदूळ जो आहे तो पटकन आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, कारण की तांदूळ जो जास्त लाल नको व्हायला. तर तुम्ही ते बघू शकता, मी तांदूळ सर्व एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आणि हा जो तांदूळ आहे तो 10 मिनिट आपल्याला गार होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर तांदूळ आहे तो थोडा थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला जे दूध होतं ते आपल्याला या कढईमध्ये घालायचं आहे. आणि त्यानंतर हा जो तांदूळ होता तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक असा वाटायचा आहे. जसा की जो मोठा रवा असतो त्या पद्धतीनेच आपल्याला हा जो तांदूळ आहे तो वाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने हा जो तांदूळ आहे ते वाटलेला आहे. थोडं मोठंसरच हा मी तांदूळ ठेवलेला आहे, मोठा रवा असतो तशा पद्धतीने. आणि एक गोष्ट की आपण जेव्हा हा जो तांदूळ आहे तो दुधामध्ये टाकायच्या आधी यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता किंवा थोडंसं दूध घालू शकता, की जेणेकरून आपण जेव्हा हे मिश्रण कढईमध्ये घालू तेव्हा ते मिश्रणाच्या गाठी अजिबात नाही होणार. कारण की जेव्हा ही तांदळाची खीर आपण बनवतो तेव्हा जर आपण तांदूळ पटकन टाकला आणि जर दूध हलवलं नाही तर त्यामध्ये खूप गाठी होतात आणि आपली खीर ही खराब होऊ शकते. त्यासाठीच तुम्ही जेव्हा पण तांदळाची खीर करताल तेव्हा त्यामध्ये थोडंसं पाणी किंवा दूध घालून हे मिश्रण मिक्स करून घ्या आणि जेव्हा टाकसाल तेव्हा हलवतच राहा, की जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी हे अजिबात नाही होणार. तर बारीक केलेला तांदूळ आपल्याला या दुधामध्ये घातल्यानंतर 10 ते 15 मिनिट तो छान असा शिजवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. तर 2 लिटर दुधासाठी मी 1/2 वाटी साखर यामध्ये घातलेली आहे. तर तुम्ही साखरही कमी जादा करू शकता. साखर घालून पुन्हा ही खीर 10 मिनिट छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, गॅस छोटा करून. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काजू आणि बदाम खिसून घालायचे आहेत. परंतु माझ्याकडे जो व्हिडिओ होता तो डिलीट झालेला आहे, त्यामुळे यामध्ये तुम्हाला काजू बदामाचं खिसलेलं जे सर्व मिश्रण होतं ते दाखवता आलेलं नाही आहे. त्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि वेलची पावडर घालून पुन्हा एकदा ही सर्व खीर आपल्याला छान असं हलवू द्यायची आहे. आणि 5 मिनिटानंतर आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे. तर ही जी 2 लिटरची खीर आहे ती 8 ते 10 माणसे सहज अशी खाऊ शकतात. त्यानंतर तुम्ही बघू शकता की माझी सर्व खीर ही तयार झालेली आहे. तर तुम्हाला आज माझी रक्षाबंधन स्पेशल खिरीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि ही जी खीर आहे ती एकदम झटपट पद्धतीने होणारी खीर आहे आणि तुमची लहान मुलं असतील तर एकदम आवडीने ही खीर खातील. जर तुम्ही माझ्या पद्धतीची ही तांदळाची खीर करून बघितली तर तुम्ही बघू शकता किती घट्टसर अशी खीर माझी झालेली आहे. आणि तयार झालेली खीर तुम्ही बघू शकता, मस्त अशी ही खीर ही तयार झालेली आहे. आणि जर तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन रेसिपी बघायची असतील तर दिव्याज किचन मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर मी सजावटीसाठी काजू आणि बदाम खिसून घातलेले आहेत. तर भेटूया एका नव्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.